नमस्कार. ओम नमः शिवाय. दर्शक हो, आज श्रावणी सोमवार निमित्त आपण मालवण तालुक्यातील मठ गावातील श्रीदेव बोमडेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहोत. अतिशय सुरेख आणि देखणं असं गाव आहे. निसर्ग सौंदर्याने नटलेलं हिरवंगार असं गाव. एका बाजूला उंच उंच डोंगर तर दुसऱ्या बाजूला बारमाही होणारी शेती. असं वाटतंय की धरणी मातेनं हिरवा शालू पांघरलाय की काय. अशा या बोमडेश्वर मंदिरामध्ये मठ बुद्रुक या गावचे आपण आलेलो आहोत. आपण हे मंदिर या ठिकाणी पाहतोय. चिरेबंदी बांधकाम, तसं बघायला गेलं तर फार प्राचीन असं लाकडी बांधकाम इथे केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. या बाजूला देखील आपण पाहतोय, या बाजूला नंदीच्या मूर्त्या देखील आहेत. एक प्राचीन अशी जुनी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते आणि इकडची ही संगमरवरी मूर्ती या ठिकाणी कोरलेली आपल्याला पाहायला मिळते. इकडच्या बाजूला श्री स्वयंभू महादेवांची अर्थात बोमडेश्वरांची पिंडी अर्थात शिवलिंग देखील या ठिकाणी स्थापन केलेलं आपल्याला पाहायला मिळते. तर या बाजूला गणपती बाप्पांची एक संगमरवरी मूर्ती आहे, तर दुसऱ्या बाजूला अगदी साध्या दगडामध्ये कोरलेली गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला पाहायला मिळतोय. दर्शको, इकडच्या बाजूला आपण जर पाहिलं तर श्रीदेव बोमडेश्वरांची तळी देखील, श्री स्वयंभू महादेवांची तळी देखील आपल्याला पाहायला मिळते. या बाजूला आपण पाहू शकतो, या तळीमध्ये आपण स्नान देखील करू शकतो. असं म्हटलं जातं की या तळीमध्ये जर स्नान केलं, या तळीतील पाण्याने जर स्नान केलं तर अनेक त्वचेचे रोग देखील नाहीसे होतात, असं या गावातील ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आपण या बाजूला देखील पाहतोय, ही देखील तळी आहे. हे तळीचं जे पाणी आहे ते पिण्यासाठी शुद्ध आणि स्वच्छ असं पाणी आहे. आपण या ठिकाणी जातोय, हे तीर्थ देखील एक मानलं जातं. इकडच्या बाजूला देखील पाण्यामध्ये शिवलिंग असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण जाणार आहोत. दर्शको, या ठिकाणी मी तुम्हाला एक निसर्गाचा म्हणा किंवा परमेश्वराचा एक अद्भुत असा चमत्कार दाखवणार आहे. आपण या ठिकाणी पाहतोय, सुरुवातीला आपण नमस्कार करूया श्री स्वयंभू महादेवांना आणि सुरुवातीला तीर्थप्राशन करूया. दर्शको, म्हटलं होतं मी तुम्हाला एक निसर्गाचा अद्भुत असा चमत्कार दाखवणार आहे. या ठिकाणी आपण पाहतोय बुडबुडे या ठिकाणी येत आहेत, पण अतिशय कमी प्रमाणात. पण आता मी जेव्हा देवाचं नाव घेणार आहे त्यावेळी आपण पाहतोय जय बोमडेश्वर, जय बोमडेश्वर, जय बोमडेश्वर, जय बोमडेश्वर. आपण पाहतोय जसं आपण देवाचं नाव घेतलं, देवाचं नाव घेता क्षणी बुडबुड्यांची तीव्रता होती ती देखील वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहतोय कशा प्रकारे बुडबुडे या ठिकाणी येत आहेत. लोकांचं या गावातील असं म्हणणं आहे की वर्षाच्या 12ही महिने या तळीला पाणी असतं. अगदी मे महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत देखील या तळीला पाणी असतं, असं ह्या इकडच्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. मंदिराचा परिसर फार मोठा आहे. आपण तिकडच्या देखील परिसरामध्ये जाणार आहोत. आपण या ठिकाणी पाहतोय अजून एक या ठिकाणी शिवलिंग आपल्याला पाहायला मिळतंय. फार प्राचीन असं शिवलिंग आहे. हे साधारण किती पुरातन आहे, किती प्राचीन आहे याची माहिती मात्र या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. आपण पुढे जरा देखील जाऊया. इथे तुळशी मातेचं देखील वृंदावन जे आहे तुळशी मातेचं, हे देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. अजून आपण पुढे गेलो तर अजूनही दगडामध्ये कोरलेलं या ठिकाणी शिल्प आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी अजून एक शिवलिंग आपण पाहू शकतो आणि इकडे सुद्धा दगडामध्ये अनेक मूर्त्या आपल्याला कोरलेल्या पाहायला मिळतात. काळा या ठिकाणी दगड आहे आणि या दगडामध्ये कोरलेल्या या ठिकाणी मूर्त्या आपण पाहू शकतो. या किती प्राचीन आहेत याची माहिती अद्यापही आपल्याला माहिती नाही. आपण मंदिर या बाजूने पाहू शकतो, बाहेरच्या बाजूने मंदिर पाहिलं तर आपल्याला पाहू शकतो आपण किती प्राचीन असं हे मंदिर आहे. अगदी प्राचीन, अगदी लाकडी बांधकाम या मंदिराचं आपल्याला पाहायला मिळते. कौलारू असं आणि चिऱ्यांनी बांधलेलं हे मंदिर अतिशय प्राचीन आणि तेवढंच जागृत देवस्थान आहे. आपण या ठिकाणी तळी देखील पाहू शकतो. मगाशी देखील आपण मंदिराची तळी पाहिली होती. इथे देखील आपण पाहतोय वर्षाच्या 12ही महिने या तळीला पाणी असतं आणि ह्याच तळीचं पाणी लोक तीर्थ म्हणून प्राशन करतात. या तळीच्या पाण्याने अंघोळ केल्यानंतर अनेक त्वचेचे आजार देखील नाहीसे होतात, असं या गावातल्यांची धारणा आहे. असं हे मालवण तालुक्यातील मठ बुद्रुक गावातील श्रीदेव बोमडेश्वर मंदिर खरोखरच निसर्गाचा आणि परमेश्वराचा आविष्कार मानायला हरकत नाही. तुम्ही देखील निश्चित या मंदिराला भेट द्या आणि परमेश्वराच्या जागृतीचा एक अनुभूती घ्या. राजेश हेदळकर सह चिन्मय घुगळे, कोकणशाही, मठ बुद्रुक. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.